नमस्कार मित्रांनो, मी सागर वाघ आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता येताना व्हिडिओ तुम्ही बघितला असतलाच की वाटेत तुमका मध्येच बोटी दिसले. तर इकडे एक फेरी बोट म्हणून एक प्रकार आहे. तर आम्ही आता येलो फेरी बोटमध्ये. सो आता आम्ही बोटमध्ये जातलो. तर बोटी येतात जरा म्हणजे त्यासाठी गेले त्यासाठी घेतात. आणि आता माझ्यासोबत बघा साहिल सटम आणि प्रदीप मिराशी दोघजण असत. चला तर आपण आता व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो ते बघा बोटकडे येतात. आता किती एकदम सुंदर परिसर वाटतं बघा वातावरण. मित्रांनो आता बोट जवळ इलेलीच असा आणि आता आम्ही बोटीत जात आहोत. तर थोडं माझा चेहरा तुमका एकदम जाबड वाटतात कारण झोपेत ना आता उठा नेलंय. तर चला तर बोटीत जाऊया आपण. सो मित्रांनो, आज पहिल्यांदा मी बोटीत बसलोय आणि थोडा आज बरा वाटतं. म्हणजे पहिल्यांदा बसल्यावर कसा बाकी होडी बिडीत बसलोय पण बोटीत पहिल्यांदा बसलोय. सो आता ह्या बाजूसून त्या बाजू जाणार आणि परत मागे येणार. तर बघा या रेल्वे ब्रिज. आणि आता आम्ही कोर्टालीनमधून त्या फोंडा साईडला जाणार. फोंडा साईडून परत कोर्टालीनमध्ये येणार. सो व्हिडिओसाठी म्हटला एक फेरी होऊन जाऊन देत. गाडी बेडे किती असते, खास करून गाड्यांसाठी असतं ही आणि माणसांसाठी फ्री आहे. फोर व्हीलर वगैरे न्यायची असतात तर 20 रुपये किंवा 40 रुपये घेतात. आणि टू व्हीलर आणि माणसांसाठी एकदम फ्री आहे. म्हणजे एकदम जवळ पडता इथून पूर्ण रोडने जाण्यापेक्षा शॉर्टकट वगैरे. तरी मग कोर्टालीमधून फोंडाला पोचवते कमी वेळात. आणि सो म्हटलं आज जाऊया जरा फिराक पण गावला तेवढा. घरात बसून पण इलेलो कंटाळो. तर मित्रांनो आता बघा बोर्ड इथून सुटलेली असा. सो मित्रांनो बघा ही बोटकडे फोंड्यात चालली आणि ही एक बघा कोर्टाला फोंड्यावरून कोर्टालीला चालली आहे. बोटी पण स्पीड खूप आहे पण वाटत नाही एवढं. हा असो मस्त मजा येता. थोडं मूड पण फ्रेश झालो. तर मित्रांनो हे बघा आता फोंड्यात आम्ही पोचलो. आम्ही काय आता हे उतरतला नाही तर आमका आता इथून परत रिटर्न कोर्टालीला जायचं असा. तर आम्ही फिरासाठी गेलेला. आता गाडी उतरतली आहे. किती गर्दी असता बघा येऊ आणि जाऊ. थोडं जाऊन बाहेर येत आहोत फिरान.
तो एकदम मस्त वाटला, जरा मूड फ्रेश झालो. हे बघा साहिलनं ह्या घेतल्या शेंगदाण्याची चिकी आणि परत चॉकलेटा पण घेतल्या बघा. मित्रांनो आता आम्ही फोंडे दिला तुमका दाखवलंयच. तो आता आम्ही असून परत कोर्टामध्ये चाललो आणि आता खूप संध्याकाळ पण झाली आहे, वेळ लागतो आमका जाऊ खोलीवर. तर चला तर आता आपण व्हिडिओ ह्यात थांबूया. आणि व्हिडिओ तुमका कसं वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता परत बोटीत चालला, बोट चालली आहे आता. चला गुड बाय.